जराही तुपाचा वापर न करता झटपट बनवूया खुसखुशीत शंकरपाळी। दिवाळीचा सण जवळ आलाय आणि फराळ बनवायला तुम्ही सुद्धा सुरुवात नक्कीच केली असेल। तर आज आपण तुपाचा वापर न करता मस्त खुसखुशीत फुललेली शंकरपाळी तयार करणार आहोत। तुपाचा वापर जरी केलेला नसेल तरी सुद्धा शंकरपाळीची चव अजिबात बदलणार नाही। नेहमी आपण तूप वापरून जी शंकरपाळी तयार करतो तशीच ती तयार होईल आणि योग्य प्रमाण वापरून आपण परफेक्ट अशी ही शंकरपाळी तयार करणार आहोत। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात अगोदर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप साखर घातले आणि 6 वेलच्या घातलेल्या आहेत। साखर आणि वेलची मिक्सरला बारीक वाटून घ्यायची अशा पद्धतीने। आता एका परातीमध्ये चाळण ठेवायची आणि त्यात इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे। अर्धा किलो प्रमाणात आपण शंकरपाळी बनवणार आहोत, त्यासाठी अर्धा किलो मैदा इथे चाळून घ्यायचा आहे। अर्धा किलो मैद्यासाठी 4 चमचे बारीक रवा मी घेतलेला आहे। हे सुद्धा चाळणीमध्ये घालूया आणि चाळून घेऊया। रवा घातल्यामुळे सुद्धा शंकरपाळी खुसखुशीत होते, त्यामुळे इथे आपल्याला बारीक रव्याचा वापर करायचा आहे। रवा आणि मैदा चाळून झाल्यानंतर ह्यात आपल्याला 2 चिमूट मीठ घालायचं आहे। कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ तर आपल्याला घालायचंच आहे, त्याने गोड पदार्थाची चव अजून वाढते। तर आता हे सर्व पदार्थ चांगले पिठामध्ये मिक्स करून घेऊया। सगळे पदार्थ एकजीव करून झालेले आहेत। आता एका पॅनमध्ये अर्धा कप मी इथे तेल घेतलेलं आहे, रिफाइंड ऑइल। ते आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत। तुपाचा वापर करायचा तर तुम्ही करू शकता, पण आपण तेलाचा वापर करून ही शंकरपाळी तयार करणार आहोत, त्यामुळे इथे मी तेलाचा वापर केलाय। हे कडकडीत गरम केलेलं तेल मी पिठाच्या वरून घातलं। तेल गरम असल्यामुळे चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आणि काही वेळानंतर हाताने हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं। अशा पद्धतीने गरम तेलाचं मोहन या पिठामध्ये घातल्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत होण्यास मदत होते। अर्धा किलो पिठासाठी अर्धा कपच तेल वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त तेल झालं तर शंकरपाळी तळताना ती तेलात विरघळेल। पिठामध्ये तेलाचं मोहन मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे आणि पिठाचा असा गोळा तयार होतोय, म्हणजेच तेलाचं मोहन परफेक्ट तयार झालेलं आहे। एका पॅनमध्ये पाऊण कप दूध मी अर्धा किलो पिठासाठी घातलेलं आहे। त्यातच आपण घालूया वाटलेली वेलची आणि साखरेची पावडर। आता ही पावडर चांगली चमच्याच्या मदतीने मिक्स करून विरघळवून घेऊया। वाटलेली असल्यामुळे ती पटकन विरघळली जाते। जर तुम्ही अख्खी साखर वापरत असाल तर दुधामध्ये साधारण 5 मिनिट अगोदर साखर घालून ठेवा। साखर सुद्धा या दुधामध्ये चांगली विरघळलेली आहे। आता पिठामध्ये थोडं थोडं हे दूध घालून एक घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे। एकदम दूध घालायचं नाही, हळूहळूच घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो। तसं बघायला गेलं तर हे दुधाचं परफेक्ट प्रमाण आहे। पाऊण कप दूध इतकं मी घेतलेलं आहे अर्धा किलो पिठासाठी। तरी सुद्धा हळूहळू घालून ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। बऱ्याचदा मैदा आणि दूध फ्रीजमध्ये ठेवतो आपण, तर त्यामुळे फ्रीजमध्ये असेल तर ते नॉर्मल टेम्परेचरवर आणा आणि तेव्हाच हे वापरा, नाहीतर शंकरपाळी कडक होऊ शकते। थोडा घट्टच मी गोळा इथे मळून घेतलेला आहे। त्याला तडासुद्धा दिसत आहेत, तर जास्त मळायची गरज नाही आहे। गोळा तयार झाला की त्याला आपल्याला झाकून साधारण 20 मिनिटसाठी भिजवून घ्यायचे, म्हणजे त्यात असलेला रवासुद्धा चांगला फुलेल। 20 मिनिट नंतर हे पीठ चांगलं भिजलेलं आहे आणि गोळा पाहू शकता असाच थोडा घट्टच असला पाहिजे, जास्त नरम गोळा नसावा। आता एक गोळा घ्यायचा आपल्याला आणि याला ज्या तडा दिसत आहेत त्या तशाच राहिल्या पाहिजेत, जास्त मळायचं नाही, तरच आपली शंकरपाळी जी आहे ती हलकीशी लेअरवाली होईल आणि खुसखुशीत सुद्धा होईल। लाटण्याच्या मदतीने हा गोळा आता जाडसर असं वाटून घ्यायचा, जाडसर पोळी लाटून घ्यायची। जर ही पोळी एकदम पातळ लाटलीत तर मग शंकरपाळी जी आहे तिला पदर सुटणार नाहीत आणि त्याचबरोबर खुसखुशीत सुद्धा होणार नाही आणि थोडी कडक शंकरपाळी तयार होईल। त्यामुळे आपल्याला जाडसरच ह्या शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या आहेत। तर सर्वात अगोदर साईडचा जो भाग आहे तो मी सुरीच्या मदतीने कापून घेणार आहे। चौकोनी असा याला आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत। तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला आकार देऊ शकता। शंकरपाळी डायमंड शेपमध्ये कापलीत तरीही चालेल, पण इथे मी चौकोनी शंकरपाळी कापून घेणार आहे। अशा मीडियम आकाराच्या चौकोनी शंकरपाळ्या मी इथे सुरीने कापून घेणार आहे। पुरी फुलावी म्हणून आपण जाड पुरी लाटतो, पण जेवढी जाड पुरी लाटतो त्याच्या दुप्पट आपल्याला जाडसर अशी शंकरपाळी तयार करून घ्यायची, म्हणजे ही शंकरपाळी फुलते सुद्धा, पदर सुद्धा सुटतात तिला आणि खुसखुशीत सुद्धा होते। काही शंकरपाळ्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत, त्या एका ताटामध्ये काढून घेऊया।
व्हिडिओत जेवढी जाड शंकरपाळी दिसते तेवढी जाड सुद्धा तुम्ही करू शकता, पण त्यापेक्षाही जास्त जाड मी अजून ही शंकरपाळी तयार करणार आहे। पहिली बॅच मी तुम्हाला दाखवण्यासाठी तयार केली, तेवढ्या जाडीची पण करू शकता आणि ही त्यापेक्षाही जाड मी केलेली आहे। तर एवढी जाड सुद्धा तुम्ही शंकरपाळी तयार करू शकता। काही शंकरपाळ्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत, तर त्या तळून घेऊया। पिठाचा मी थोडा गोळा घातला तेलामध्ये, तर पिठाचा गोळा वर येतो तेलाच्या, म्हणजे हे मीडियम असं गरम झालेलं आहे। खूप जास्त गरम करायचं नाही, एकदम हलकं तेल गरम असलं पाहिजे। जर जास्त गरम असेल तर मग शंकरपाळी पटकन काळी पडू शकते आणि आतून कच्ची राहील। काही शंकरपाळ्या मी तेलात घातल्या आणि चमच्याच्या मदतीने हलक्या तेलात बुडवून घेतल्या, जेणेकरून त्या सुटसुटीत व्हाव्या। तर 1 मिनिट नंतरच या शंकरपाळ्या मी हलवून घेतलेल्या आहेत। 1 मिनिटपर्यंत अजिबात या शंकरपाळीला हलवायचं नाहीये आणि आता अधूनमधून 1-1 मिनिटांनी सतत या शंकरपाळ्या चमच्याच्या मदतीने हलवायच्या। मध्यम गॅसवर शंकरपाळ्या तळून घेतल्यात तरीही त्या आतून कच्च्या राहू शकतात, त्यामुळे बारीक गॅसवरच तुम्हाला हलका रंग बदलेपर्यंत या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत आणि 1-1 मिनिटांनी असं हलवत राहायचंय, म्हणजे सगळ्या बाजूने शंकरपाळीला चांगला रंग येतो। व्हिडिओत दिसतोय तसा हलका सोनेरी रंग आला की लगेच शंकरपाळी काढून घ्यायची, कारण त्याची कुकिंग प्रोसेस जी असते ती चालूच असते। आता शंकरपाळी गरम आहे, तर काढल्यानंतर सुद्धा हलक्या लालसर होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला जास्तच्या लालसर करून घ्यायच्या नाहीयेत। लगेच इतका रंग बदलला की शंकरपाळी टिश्यू पेपरवर काढून घ्यायची। अर्धा किलो मैद्यापासून भरपूर अशा ह्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत। शंकरपाळी दाबताच ती लगेच तुटते, यावरूनच कळत असेल की ती किती खुसखुशीत झालेली आहे। तुपाचा वापर न करता तेलाचा वापर करून ही शंकरपाळी तयार केली तरी चवीमध्ये काहीही फरक नाहीये। दिवाळीच्या फराळात अर्धा किलो प्रमाणात ही खुसखुशीत शंकरपाळी नक्कीच तयार करा। भेटूया पुढच्या रेसिपी सोबत।